आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. जयसिंगपूर बसस्थानकाला तळ्याचं स्वरूप, आगार प्रमुख कुरुंदवाडात बिनधास्त, प्रवासी आला संकटात, आमदार खासदार निवडणुकीत. आज जयसिंगपूरमध्ये मोठा पाऊस झाला आणि बसस्थानकाला तळ्याचं स्वरूप प्राप्त झालं, त्यामुळे प्रवाशात संताप दिसून आला. जयसिंगपूर बसस्थानक सांगली, मिरज, इचलकरंजी, कोल्हापूरला जोडणारा आहे. शिरोळ तालुक्यातील सगळ्याच गाड्या या बसस्थानकातून जात असतात, त्यामुळे बारमाही गर्दी या बसस्थानकावर असते. आज मोठा पाऊस झाला आणि पावसाने बसस्थानकाला तळ्याचं स्वरूप प्राप्त झालं. कुरुंदवाडच्या आगार प्रमुखांनी पावसाळ्यापूर्वी प्रवाशांच्या सोयीसुविधांवर बैठक घेणं गरजेचं होतं, पण त्यांना जयसिंगपूरला येण्यासाठी वेळच नसतो, त्यामुळे प्रवाशांच्या सोयीवर पावसाचं पाणीच पडत आहे. शिरोळ तालुक्यातील प्रवाशांच्या प्रश्नाकडे आमदार आणि खासदार दोघांचंही दुर्लक्ष आहे, त्यामुळे दोन्ही नेत्यांच्या बद्दल नाराजीचा सूर उमटत आहे. मान प्रतिष्ठा पैसा मतदारांनी दिला आणि एसटीतल्या आणि बसस्थानकातील काही सुधारणा झाल्या नाहीत. येथे पाणी साचल्याने प्रवाशांना बसस्थानकात जाता येत नाही आणि एसटी जोरात येते आणि अंगावर पाणी उडून जाते, त्यामुळे प्रवाशी पुरते वैतागून गेले आहेत. महानकारी न्यूज साठी जयसिंगपूरहून ऋषिकेश बावचे.